हॅलो हॅलो हॅलो, शुभ सकाळ. मी आद्या स्वागत करते माझ्या छोट्याशा दुनियेमध्ये. तर फ्रेंड्स, होळीच्या आणि धुळीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्ही माझा कालचा ब्लॉग बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. काल होतं होळी पूजन म्हणजे होळी दहन, तर त्यांचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आज आहे धुळीवंदन. आज आम्ही खूप सारं मस्त असं सेलिब्रेशन करणार आहेत आणि आमचा बाबू तयार झालाय. त्याची होळी खेळून झालेली आहे आणि त्यांनी कपडे वगैरे चेंज केले आणि आता आम्ही परत म्हणजे मोठी लोकांनी जी होळी असते ती खेळलेली नाहीये. तर मी होम थिएटर सुद्धा लावणार आहे, नाचणार सुद्धा आहेत. आणि आज शुक्रवार आहे, धुळीवंदन पण आहे. आणि आज खूप छान अशी मस्त नॉनव्हेजची रेसिपी होणार आहे. गावठी कोंबड्याचा गावरण रस्सा, ती पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या गाड्या ना, हाय कर बाबू, हाय. हे सगळं काय गाड्या वगैरे तिकडे ठेवायचे आहेत आणि ते आम्ही नाचणार आहेत. आणि तुम्हाला कलर वगैरे म्हणजे आणणार आहेत. कलर कुठे ठेवले? टॉहिल म्हणजे अन्याय, इन्सल्ट. ऐका ना. तर फ्रेंड्स, दाखवते तुम्हाला इकडे. तर या गाड्या वगैरे इकडे काढायच्या आहेत, बघू शकता. आणि इकडे आम्ही नाचणार आहेत आणि थोडीशी होळी सेलिब्रेशन करणार आहेत. आणि गाडी काढ बाबू. बॉय तू बॉय गाडी काढणार आहे बाजूला. ओ ही पण त्या गाडी, ती पण त्या गाडी काढून. माझा कलर उडला गाडीवर, तो बोलू नका, निघत नाही कलर. तर काय सेलिब्रेशन करणार आहे, किती मजा करणार ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि चला, आज रेसिपी पण एक तुमच्यासोबत शेअर करू. गावरान कोंबडा मस्त असा रस्सा बनवणार आहे, तरतरी खूप दिवसानंतर बनवणार आहे, ते बी तुमच्यासोबत शेअर करणार. तर कामं वगैरे सगळी आवरलेली आहेत, फक्त स्वयंपाक बाकी आहे. आधी सेलिब्रेशन आणि मग नंतर स्वयंपाक करणार. चला. हिची व्हिडिओ काय काय हो. दीदी राहिली. हे कलर आहे ना आपल्याला, पण हे कशाला कोरे काय त्याला तोड नाही म्हणते ना तुझं का कशाला. What is this? What is this color? काय हो, आपल्याला कलर बेड्यामध्ये कलर ना. हॅपी होली. तुम्ही आधी कलर लावून जाऊ. करा आम्ही. टप उतरावा वीजा. अंगावर पाठीला टाका ना, केसांवर पाठीला. सोनू कलर दे. घे सोनू ती. हो, केसांवर टाका, मागे पाठीला ठेवायचं. अरे कोरडी खेळ ना, कशाला पाणी उडवतो. खाली ठेव.
का टी शर्ट बदला माझा आता हा? हे पडल तिकडे नका ना, इकडे केला ना, इकडे केला, अंगणात केला. मामा कलर कुठे आहेत? रांगोळीचे कलर कुठे आहेत? नाही ना, नीट तर धुवायचा तोंड. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आम्ही एन्जॉय करतो. सगळ्यांना आम्ही कलर्स वगैरे लावले आणि या ज्या तुम्हाला मुली दिसतात या आमच्या घराच्या मागे आमचे शेजारी आहेत, त्यांच्या मुली आहेत आणि त्यांची मुलं आहेत. मी, माझी दीदी, माझी सिस्टर आणि आत्या, मामा, आम्ही असं सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि हा माझे मिस्टर जे आहे ते सगळ्यांना कलर लावत होते, ते तुम्ही आधी बघितलंच असेल. त्याच्यानंतर आम्ही होम थिएटर लावला आणि होम थिएटरवर डान्स केला आणि आम्ही कोरडी होळी खेळलो. ओळी होळी आम्ही नाही खेळत, कारण की तुम्हाला माहीत आहे पाणी वाचवा पाणी जिरवा, तर पाण्याचा वापर न करता आम्ही होळी खेळलो. तर अशा प्रकारे आम्ही दरवर्षी एन्जॉय करतो. आणि हा मी आवाज आहे ना गाण्यांचा म्यूट केलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे कॉपीराईटचा फंडा असतो, त्यामुळे कॉपीराईट न येण्यासाठी मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि बघू शकता याच्यानंतर आम्ही दुपारचं जेवण केलं आणि दुपारच्या जेवणामध्ये गावरण चिकन होता. त्याची रेसिपी तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. आणि तुम्ही बघू शकता किती डान्स करतो आणि त्याला किती मजा आली आहे. हॅलो एव्हरीवन, आता घेतलाय आम्ही स्वयंपाक करायला आणि मी इथे आलेली आहे कढीपत्ता घ्यायला. तर कढीपत्ता आमच्या घरचाच आहे, खूप झाडं आहेत आमच्या घराच्या आजूबाजूला, तर त्यामुळे मी आता बघू शकता कढीपत्ता घ्यायला आले. आणि भात झालेला आहे चुलीवर आणि मी मेकअप वगैरे कलर वगैरे सगळं काढून टाकलं. थोडंसं आंघोळ केली, कारण ते केमिकल बेस असतं तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मी प्रेग्नेंट आहे, त्यामुळे लगेच मी कलर लावले होते ते काढून टाकले. आणि आता इथे आले कढीपत्ता घ्यायला, बघू शकता. तर भात वगैरे झालेला आहे आणि आता घेतलेला आहे चिकनची भाजी. गावरान चिकन, गावठी चिकन आणले, त्याची भाजी करायला घेतली. तुमच्यासोबत तिची रेसिपी शेअर करते. तर चला, कपडे वगैरे मी चेंज केले आणि दाखवते तुम्हाला, ठीक आहे? चला फ्रेंड्स, बघू शकता इकडे आहे ना इंडक्शनवर भात ठेवलेला. भात ऑलमोस्ट होतच आलेला आणि त्याच्यानंतर इकडे कुकर ठेवला. गावठी कोंबडा होता, कारण त्याला शिजायला खूप वेळ लागतो. आणि इकडे माझी दीदी प्रिपरेशन करते, कांदा, लसूण, कढीपत्ता वगैरे सगळं काढते. आणि इकडे बघू शकता तुम्ही हे गावरण चिकन आहे, जे गावठी चिकन आपण ज्याला बोलतो ते चिकन नाही आहे, गावठी चिकन. तर बॉयलरचं जे असतं ना ते नसतं, आम्ही गावठी चिकनच खातो, बॉयलरचं इतकं नाही खात, कधीतरीच. तर आणि आज आहे ना धुलीवंदन आहे आणि धुलीवंदन जेव्हा असतं तेव्हा घरामध्ये नॉनव्हेज होतोच. तर कुकरमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये खडे मसाले, जिरा, मिरची वगैरे टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये नंतर लसूण टाकला आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकून ते व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये करण्याचं कारण असं की जो गावठी चिकन असतो ना तो शिजायला खूप वेळ लागतो. एकतर तुम्ही चुलीवर करू शकता किंवा गॅसवर पण काय झालं की एन्जॉय करता करता खूप उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही चुलीवर न करता गॅसवरच करायला घेतला आणि ते पण कुकरमध्ये, कारण जेवण करायला खूपच उशीर झालं असतं. कुकरमध्ये शिजवून पण जेवण करायला खूपच उशीर झालेला, 2-2:30 वाजले होते. तर या कांद्यामध्ये ना 5 चमचे आमचा घरचा लाल तिखट मसाला असतो तो टाकला, हळद टाकली, गरम मसाला टाकला, त्याच्यानंतर चिकन मसाला टाकला, विकतरी असतो तो टाकला, ठीक आहे, म्हणजे विकत आणलेला. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, आणि तो टाकते याच्यामध्ये. आणि आपल्याला चांगलं असं हे घाटलून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे सगळं. आणि तुम्ही बघू शकता कुकर फुल भरलेला, कारण 1.5 किलो तरी ही भाजी होती.
आणि नंतर आहे ना कुकर आहे ना म्हणजे दुसऱ्या कुकरमध्ये ट्रान्सफर केलं, कारण की पाणी टाकून पण कुकर पूर्ण पॅक झालेलं. तर चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे असं, आणि नंतर याच्यावर आपल्याला छान अशी वाफ द्यायची आहे. तरी पण 15 ते 20 मिनटं तुम्हाला वाफ द्यायची असते गावठी चिकनसाठी, कारण जे ज्यूस असतं ना चिकनच्या पीसेसमधलं ते बाहेर येतं व्यवस्थित. तर इकडे बघू शकता वाटण तर दीदीने खोबरा जे आहे ते भाजायला घेतले आहे, धणे जिरे आणि कांदा वगैरे, तर वाटण बनवण्यासाठी. आणि हे एक्स्ट्राचं जे तुम्हाला दिसत असेल खोबरा वगैरे, तर ते सुका वाटण पण बनवायला घेतलेलं लगेच, कारण की लगेच होऊन जातो. आणि दुसरीकडे थोडंसं वरण ठेवलं होतं, आणि दुसऱ्या साईडला बघू शकता तुम्ही. ठीक आहे. आणि आता तुम्ही हे बघू शकता कशा प्रकारे वाफ द्यायची आहे. बघू शकता किती पाणी बिलकुलच टाकलं नव्हतं, आणि वाफ खूप छान अशी आलेली आहे चिकनला. नंतर आम्ही मोठ्या कुकरमध्ये ही भाजी ट्रान्सफर केली, आणि त्याच्यानंतर याला 5 ते 6 शिट्या दिल्या, आणि चिकन व्यवस्थित शिजल्यानंतर वाटण टाकून चांगलं असं उकळून दिलं. आणि तुम्ही पुढे बघू शकता चिकन ऑलमोस्ट बनलेलं आहे. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली भाजी गावठी चिकन जो आहे तो शिजलेला आहे, आणि वाटण टाकून मीठ टाकून त्याला व्यवस्थित शिजून घेतलंय. फ्रेंड्स, आपला गावठी जो चिकन आहे तो शिजलेला आहे. कुकरमध्ये शिजवला कारण की खूप उशीर झालेला, आणि त्यामुळे शिजला नसता. तर झालेला आहे. आता आता जेवायला घेऊ आम्ही ऑब्विसली. आणि इकडे बघू शकता खाली इकडे, ठीक आहे, इकडे बघू शकता इकडे डाळ भात झालेला आहे, खाली ठेवलेला आहे. किचन वाटा वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे. फक्त गॅस धुवायचे आहे, आणि थोड्या वेळात धुतली जाणार. धुतली नाही, बस मी थोडंसं त्याला पावडर वगैरे टाकून थोडंसं आणि ते पुसून काढते. धुवायला नाही सांगितली. ठीक आहे. तर चिकन झालेलं आहे. बाबू खूप त्याला भूक लागेल जेवायला मागतो. भांडी वगैरे घासलेली आहेत. आता जेवल्यावर अजून भांडी होतील ती नंतर घासू. तर चला, तर जेवायला घेतो आम्ही, आणि मग मी नंतर बोलते. हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळचे वाजलेत 6:30, आणि बाहेर बसलेले आहे अंगणामध्ये. चहा घेतला, आणि चहासोबत पोळी घेतली. पोळी गरम करून घेतलेली आहे, आणि चहासोबत पोळी खूप छान लागते. तर संध्याकाळ झाले, आणि ॲक्च्युली ना दुपारी झोपून गेली मी, कारण खूप थकली होती, आणि पायाला खूप सूज झालेली, त्यामुळे झोपून घेतलं. म्हटलं संध्याकाळी तुमच्याशी बोलेन. तर आता थोडासा नाश्ता करायला घेतला, कारण की भूक लागली ऑब्विसली. तर कुठेतरी माणसाला, तर आता मी ही चहापोळी खाऊन घेते, आणि आता या ब्लॉगचा इथेच एंड करते. बाय, टेक केअर.